या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। सध्या सगळीकडेच बदललेल्या वातावरणाचा परिणाम आपल्याक बघूक गावता। पावसाळ्यात कडक ऊन पडता तर हिवाळ्यात पाऊस लागता, हेचो परिणाम थेट होतासा पिकांच्यार। ऑगस्टात पाऊस गायब झालेलो, त्याच्यामुळे शेतकरी आधीच टेन्शन मध्ये होते। मात्र सिंधुदुर्गातल्या किनारपट्टी भागात आंब्याच्या कलमांका मोहर फुटलो। वेंगुर्ले तालुक्यातल्या भोगवे भागात, किल्ले निवती भागात हापूस आंबे बघूक गावले। भर पावसाळ्यात कोकणात हापूस आंब्यांका मोहर इल्लो, त्याच्यामुळे सगळ्यांकाच आश्चर्याचो धक्को बसलो। भर पावसाळ्यात दिलेलो मोहर प्रगतशील आंबा बागायतदारांनी टिकवून ठेवल्यास त्यांका त्याचो मोठो फायदो होऊ शकता। त्याच्यासाठी फवारणी आच्छादना करून मोहर टिकवून त्यांची फळा बाजारपेठे दिल्यास बागायतदारांका मोठो आर्थिक फायदो होऊ शकता। लालबागच्या राजाचा पहिला दर्शन घेऊक लालबागात गणेश भक्तांचो महासागर लोटलो। लालबागच्या राजाक यावर्षी 90 वर्षा पूर्ण झाली, त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचो राज्याभिषेक सोहळ्याचो ऐतिहासिक देखाव यावेळी उभारण्यात इल्लो। झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव, सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद। मेसर सुजय मसाले, एमबी गावडे। आमची दर्जेदार उत्पादना, स्पेशल मालवणी मसाले, स्पेशल गरम फूड, स्पेशल माशांचो मसालो, आंबा लिंबू मिक्स लोणचा,
सेंद्रिय चहा, आवळा, हिरडा, काजू बोंडूचा सरबत, वडे साबुती, घावणे, तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 5380 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. कोकणातल्या महिलांच्या हातात रोजगार मिळण्याच्या दृष्टीने सुरू असलेल्या तनिष गृहोद्योगाच्या खोबऱ्याच्या वडीक सध्या मोठा प्रतिसाद गावता. वेगवेगळ्या प्रकारचे खोबऱ्याचे वडी हैसर बनवले जातात. मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूक गोव्यावरसून मुंबईत जाताना झारापच्या 0 पॉइंटच्या पुढे साधारण 500 मीटर अंतरार श्री भावई मंदिराकडे जाणाऱ्या बाजूकच ह्यो महिलांचो तनिष गृहोद्योग असा. वेंगुर्ला वज्राची आकांक्षा नितीन चव्हाण ही महिला ह्यो तनिष गृहोद्योग चालवता. हैसर 10 महिला ही खोबऱ्याचे वडिये बांधण्याचा काम करतात. ह्यांच्याकडे तुमका कोकणच्या मेव्यापासून खोबऱ्याचे वडी बनवले जातात. ह्याच्यात काजू, आंबे, गुलकंद, खोबरा आणि गुळापासून वेगवेगळ्या प्रकारचे खोबऱ्याचे वडिये बनवले जातात. सध्या कोकणात चाकरमानी मोठ्या संख्येने येत असत, त्याच्यामुळे ह्यांच्या या खोबऱ्याच्या वडीक मोठा प्रतिसाद गावता. दीपेश परब, कोकण 7 लाईव्ह, वेंगुर्ला. माणगाव बाजारातली फेमस नेरूची भजी तुम्ही कधी खाल्ल्यात नसात तर चला आम्ही तुमका दाखवतो. ही खेका फेमस आहेत आणि मग हे व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच जाताल्यात खाव. नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये सगळ्यांचं स्वागत असा. आज आपण माणगाव मधले प्रसिद्ध नेरूची भजी बघतो. अनेक वर्षापासून ही भजी फेमस असत आणि या भजीचं वैशिष्ट्य काय आपण ते त्या दुकानाचे मालक आपल्या सोबत असत त्यांच्याकडे जातो. काय सांगतात, किती वर्षापासून तुम्ही भज्याचा व्यवसाय करतात आणि नेरूची भजी त्याचं नाव कसा पडला? तर आम्ही 1990 पासून चालू केलो. 90 पासून ते आम्ही ही पहिले आमच्या वडलोबाजीत भजेचं दुकान होता. त्याच्यानंतर आम्ही 86 मध्ये शाळा सोडून 90ला चालू केला दुकान. त्याच्यामध्ये आमचं फेमस ही कांदा भजी, जे शिवापूर पासून जे आकेरी फाट्यापासून जे अनेक गावाखेड्यापाड्यातून भजी खाण्यासाठी नेरूची भजी म्हणून ही प्रसिद्ध खुसखुशीत भजी म्हणून काढून आमचं नाव घेतात. गिरायक महत्वाचा. एखाद्याकडे पैसे नसतील आणि त्या तो भजी आता इकडे 20-30 प्लेट भेटत नाही, म्हणून तसे असले तर आम्ही त्यांना जरी त्यांच्याकडे 10 रुपये जरी असले तरी आम्ही त्यांना भजी देतो. दोघच भाऊ करतात का आणि कोण मदत करतात? ना, आम्ही तिघही जण असतो. तिघही भाऊ. दुसरं कोण? अण्णा. हा. आणि बायकांची मदत असते. बायका साधारण दिवसात एक 50 किलोची भजी जातात कांद्याची. तसं हे असलं सीझन मध्ये होतात, नाहीतर ते 25-30 किलो होतात.
2 भावांनी आणि तिसरं असं 3 भावांनी सुरू केलेलो व्यवसाय नेहरूची भजी म्हणून फेमस असतात. प्रत्यक्ष मालक बसलेले आहेत नेहरू, ज्याच्या नावामुळे ही भजी फेमस झाली. नेहरू काय सांगशील तू, ही भजी मालवणीच सांग आमका, अतिशय मालवणी मध्ये बोल, गप्पा टप्पा करूच्या. ही भजी तुझी नेहरूची भजी कशी आहे? हा, मी भजी भाजलंय ना, मी भजी भाजलंय. मला मळण्याचं काम करतं, कशी काय कोणाला द्यायचं आणि कसा कांदा मळायचं. हा, आणि मी मळतय कसो, काय करतय कसो, ह्या माझा माका ठावा काय. आणि मी कशी भजी भाजलंय नाही, कोणाकडे मी दुसऱ्या ज्ञान दाखवतय नाही, माझा असता. मी किती भजी भाजलं आणि मी माझा काय केलं ह्या कोणाक दाखवतय नाही काय. आणि मी भाजताना मी भजी सोडलंय, खय भाऊ व्हाय आणि मग काय सोडू व्हाय, मी बाजू काही लक्ष देऊन मी भजी सोडतय. म्हणजे तेल इकडे तापलेला आणि ता तेल तापल्यानंतर भजी सोडूची कला अवगत झालेली आहे. साधारण किती तास बसून तू एकाच वेळी भजी भाजू शकतो? मी 3 तास एका तासात भजी भाजू शकते. 3 तासात. या तुमचा आता हॉटेला साधारण किती वर्ष असायचं? आम्ही 90 सालात चालू केलेला असा. 90 सालात माझी पहिली पान स्टॉल होता. मग लिंबू सरबतचं दुकान घातलंय. त्या मग असा बारीक सारीक करून आम्ही आमचं प्रपंच आम्ही सांभाळलं तिघही भावाने काय. ह्या माका कळला आणि मग माका जमा नाही, मी लहानच्या भावाच्या ताब्यात दिली. मी कसा केला त्यांनी, तू बाबा असो मी मम्मी सगळा सांभाळते. मग आम्ही कसा केला आता, म्हणजे आम्ही तिघही भाव एकत्र असो कसा केलेला. मी आता बघले कशी भजी भाजते, कोण बघतो नाही काय केले इथं. ही भजी भाजण्याची तुका ही कला ही कोणाकडून शिकलस तू? हा, मी भजी बाजूचा कला माझ्या वडिलांकडून शिकलोय. कशी, आमचे वडील भिशांकडे होते, विठ्ठल नारायण भिशे त्यांच्याकडे होते. तेव्हा ते आमका भज्याची सवय ते इतकी हाडून देत आमका. आमचे वडील पहिले भजी भिशांकडे, तेव्हा आमका ती सवय झाली. आणि मी बघलंय माझे वडील बा कसे सोडतात काय करतात, तर माका कळला. तेव्हा मी भजी भाजलेली. 31 डिसेंबरात अमेरिकेत भजी गेली, ख्रिश्चन घेऊन गेलो आणि माका त्यांनी मिळा केला मिस कॉल. अमेरिकेत? हा, माझी भजी अमेरिकेत ख्रिश्चन होतो. नाव काय देता? नाव माका ते कळलं नाही. नेहरू म्हणाल तुझी भजी भरतोय, तू माझं दोस्त आहे माझ्या वडिलांपासून, मी तुझी ही भजी भरतोय. आणि म्हणजे अमेरिकेत पण भजी गेली? माझी अमेरिकेत भजी गेली आणि ती भाजू नाही घेतला माझ्याकडची खास भाज आणि ती म्हणाल अशी. तो कल्याण जो गणपत धुरी इलो ना, तर तुझी भजी खाल्याशिवाय जाणार? हा, असा एक नंबर शिक्षक हा तू. होय होय. त्याचा म्हणणं माका मुंबईत खय नाश्ता करू दे, पण नेहरूची चतुर्थी भजी 11 दिवस खाल्याशिवाय मजा येणार नाही. नाही, खरीच गोष्ट. बरोबर, हो खरीच गोष्ट. टेंबे संबी त्यांका आम्ही त्यांची जयंती असले का भजी पाठवून देतो. त्यांचं एक ती माझी आई एकशेनी आमचं मारुती त्यांच्या जेवढ आमचा सगळा चाललेला. आमचं त्यांचं कार्यक्रम असलं आमका त्यांका पहिली भजी आवडत नांदोडकर स्वामींका. बरोबर मग ह्या कोणाक ठावा. हा, म्हणून आम्ही काय करतो पहिले ते तिकडे घेतलं नेहरूची भजी घेऊन या पहिली आधी स्वामींका, असं आम्ही येतो पहिले. नेहरू खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्याबद्दल संपर्क साधून आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. त्या ठिकाणी मी थांबतोय, पण तुमका जर भजी खाऊची असली मी भजीचो आस्वाद घेतोय. कारण जर मानगड मी इलय तर तुम्ही जर इलात तर नेहरूच्या भजीचो आस्वाद घ्या आणि नंतर आमचा कळवा. गणेश चित्र शाळेतली गजबज आता आणखीन वाढली आहे. आता 2च दिवस असल्यामुळे गणपतीच्या शेवटचो हात फिरवणं चालू आहे. ह्याच्या निमित्तान कुडाळ्यातल्या माणगावातली 40 वर्षांची परंपरा असलेल्या बाळू कुंभारांच्या गणपती शाळेची माहिती घेऊया.
नमस्कार, मी भरत केसरकर. गणेश चतुर्थी फक्त 4 ते 5 दिवसात येऊन टेपली असा आणि गणपती शाळा गजबजलेले बघू मिळतात. मी असं माणगाव मधल्या बाळू कुंभारांच्या गणपती शाळेमध्ये तब्बल 200 ते 250 गणपती या शाळेत केले जातात आणि 40 ते 50 वर्षाची परंपरा या शाळेत आता. आणि आपल्या सोबत असत बाळू कुंभारांचे यांचं झील ओमकार कुंभार, त्यांचं स्वागत करतो. ओमकार, खूप खूप तुझं स्वागत. नमस्कार. 40-50 वर्ष बाबा गणपती करतात. तू किती वर्ष आहे गणपती करू शिकलास आणि काय परंपरा? नमस्कार, माझं नाव ओमकार कुंभार. नाही म्हटलं तरी आता शाळा चालू केल्यापासून 40 वर्ष झाली. त्यानंतर आम्ही आता बघत शिकतो. खूप चांगलं वाटतं काम करताना. आता 4 दिवस राहिले तर लगबगीचं काम चालू असा. सगळ्यांची धावपळ. माझे वडील, काका किंवा भाऊ सगळेच काम करतात. हे जे गणपती तुम्ही आता 200-250 करतात, वडिलांनी अंदाजे केव्हापासून ही शाळा सुरू केली? तुका काय आठवता का त्याचा? माझ्या जन्माच्या आधीपासून म्हणजे आता 40 वर्षामध्ये नाही म्हटलं तरी आता मागा 25 वर्ष झाली. ते फक्त काम चालू आहे. ही जी शाळा सुरू झाली, कोण कोण गणपती करायचे किंवा या शाळेत काय परंपरा असा काय? वडिलांचे वडील म्हणजे तुझे आजोबा वगैरे नाही करायचे नाही का? नाही ही काकांनीच चालू केली. काकांनी हो, साधारण म्हणजे माझ्या वडिलांनी. वडिलांनी. ओमकार, एक 200-250 गणपती जे केले जातात, किती फुटी गणपती असतात आणि केव्हापासून तुम्ही सुरू करतात? आमच्या शाळेत 1 फुटापासून 6.5-7 फुटापर्यंत मूर्ती असतात आणि शेती संपलं की जवळपास जुलैच्या 1 तारीखपासून चालू कर. सगळे मातीचे गणपती? हो, मातीचीच. माती खैसून घेऊन येतात तुम्ही? माती म्हणजे ही चिकन माती आपल्या कुडाळ सोनवडे मधनं आणतो. छोटे पण गणपती बघू मिळतात, छोटे छोटे मूर्ती. साधारण हे मूर्ती तुम्ही साच्याचे बनवतात का हातीत बनवतात? साच्याचे पण आणि हाती पण, दोन्ही पण. पावसाळ्यात हे सगळं गणपतीचं करूचा सगळं रोंबाट म्हणतात त्या सुरू असतात. अशा वेळी कोण कोण मदत करतात? तुका, बाबा का किंवा आणि काका वगैरे असत का आणि काय मदत करतात का? हो, आम्ही सगळे घरातले भाऊ, पप्पा, काका किंवा असे बाहेरचे म्हणजे आमचे घरातलेच समजा असे सगळ्यांचं कारभार. शाळेचं नाव का कुंभारांची शाळा? हो, कुंभारांची नाही, ओमकार कला केंद्र असं मी नाव हे केलं. तुका साधा ह्याच्यामध्ये आवड केव्हापासून निर्माण झाली? माका आवड म्हणजे लहानपणापासून अशी बघायची, मातीत खेळायचा. गपचूप सगळे झोपले की गपचूप माती घेऊन जायची आणि पाठीमागे गणपती करत बसायचे. गणपतीचा काम म्हणजे ह्याचा रेखीव काम ह्या महत्वाचा असता. ज्याला रेखणे म्हणतात. हो. त्या कोण करता? तू करता काय? पहिले पप्पा करायचे, त्याच्यानंतर काका, नंतर भाऊ, त्याच्यानंतर मी. आता ह्यो सगळा करताना तू कितवी शिकलो? मी 12वी करून नंतर फाईन आर्ट्स केलं सावंतवाडी BS बांदेकर मध्ये. म्हणजे फाईन आर्ट करून तू सगळा शिकला, म्हणजे तुका पण याची आवड असा. हो, लहानपणापासून. ओमकार, गणपती बनवतो म्हटल्यानंतर ह्यो सगळं मोठं खटाटोपा. हो, काय काय खटाटोपा आणि तुम्ही कसं तो पार पाडतात? पहिली माती शोधायची, त्यानंतर ती जाऊन चौकशी करायची, त्यानंतर आणूची सगळी धावपळ अशी. तर माती आता 2023 उद्या 19 सारखे गणपती याचा जर विचार करता, काय मूर्तींचे दर झालेत अंदाजे? मूर्तींचे दर म्हणजे आता रंगांची किंमत वाढली आहे, मातीचा खर्च, परत अशी कामगार समजा असले तर त्यांची मजुरी वगैरे सगळं पकडून मग का तसा परवडणार नाही. नागपूरची मिली की पाडले. म्हणजे हे सगळं धंदा 1.5-2-3 महिन्याचं. हो हा, हो त्याच्यात राटपता. हो, तर काय पर्याय नाही ना. बरं, याच्या आधी आजोबा वगैरे तुझे करायचे गणपती? नाही. बाबांनी सुरू हो, केले? बाबांनी सुरुवात केली. अजून येतात गणपती काय तुम्ही कमी हे केलेला असता? नाही, वर्षानुवर्ष चालू झाला.
आणि ह्या सगळ्या तुम्ही करत असताना शासन तुमका मदत करणार नाही. खरं तर शासनाकडून जी तुम्ही अपेक्षा व्यक्त करतात ती कधी शासनानं कधी अनेक हे येईल तेव्हा संकट येईल तेव्हा मदत केली कोणी नाही आतापर्यंत? कोणी नाही. ओमकार, ही जर कला अजून अशीच मोठी जाऊ गई हं. तर तुझी संकल्पना काय आहे की बाबा बाबांनी 2-2.5 गणपती करत यापेक्षा तुका मोठा करूचा असला तर काय तुझी संकल्पना असा? संकल्पना म्हणजे कामात काही ना काही वर्षानुवर्ष म्हणजे काही ना काही बदल होय. कामात बदल असलं की चालतं पुढे. तुका ह्याच्यातच करिअर करूचा कारण तू आर्टिस्ट झालेला असं. हो. ओमकार, साधारण आता हे आज वार असा गुरुवार, बरोबर. 2-3 दिवस राहिले सगळे गणपती रंगवून घ्यावं होतले. सगळे म्हणजे आता रात्रंदिवस मेहनत करून 2 दिवसात होत दिले. शनिवारपर्यंत परवापर्यंत. लहान लहान पोरगी येतात गणपती बघू, हो येतात. हात लावून बघतात. हो हा हो. ओमकार, शेवटचा प्रश्न तुका काय सांगतं ह्या ज्या चतुर्थी म्हणजे कोरोना नंतरची ही 2 वर्षानंतर चतुर्थी आहे, तू काय गणरायाक काय गाराणा घालतलं काय बाबा कोरोना गेलो तसो आता ही तुझी शाळा माणगावात मोठी, माणगावात किती शाळा आहेत एकूण? एकूण 10 शाळा. 10 शाळा. हो. ही शाळा तुझी मोठी करण्यासाठी काय तुझे प्रयत्न असतले आणि गणरायाक काय साकडा घालशील? गणरायाक साकडा म्हणजे सगळ्यांना चांगली बुद्धी देऊन सगळ्यांचा भला होऊन. भला कर. हो. धन्यवाद. हे होतो ओमकार कुंभार, जी ओमकार कला केंद्र शाळा जी माणगावात बाळू कुंभाराने सुरू केली. तब्बल 40 वर्षापेक्षा जास्त त्या गणपती शाळेत झालेल्या आहेत आणि त्यांचे सगळे बाळू कुंभारां स्वतः, त्यांचो भाव संतोष कुंभार, त्यांचो मुलगो ओमकार, त्यांचो भाचो परेश आणि जे कोण सगळे भाव असत ते सगळे त्यांचे भावकी काम करतात. सगळे गणपती करतात, सगळे रंगवतात. 1-2 नाही तर 200 ते 250 गणपती या शाळेत केले जातात. कोकणात म्हणजे विशेषतः माणगाव खोऱ्यातली ही मोठी शाळा गोव्यापासनं, डिगसपासनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातले गणपती त्याशिवाय माणगावातले गणपती त्यांच्या शाळेत केले जातात. निश्चितच ह्या गणपती शाळा आज दिवसेंदिवस मोठी होत चाललेली आपल्याला बघू मिळता. मी इथेच थांबताय आणि गणपतीकडे मी पण एक साकडा बोलतोय की ही शाळा त्यांची यापेक्षा मोठी होऊन त्यांच्या शाळेची भरभराट होणे. आता सिंधुदुर्गातल्या विद्यार्थ्यांचा उच्च आणि अर्धवट शिक्षण पूर्ण करूचा तसाच रोजगार भिमुख होण्याचा स्वप्न होत आला साकार. दूरस्थ शिक्षणात अग्रेसर असलेला नामांकित YCMOU सावंतवाडीतला फेमस आणि मोठा असा श्री पंचम खेमराज SPK महाविद्यालयात संलग्न BA, BCom आणि MCom साठी प्रवेश झालोसा सुरू. 12वी नंतर नोकरी, व्यवसाय, शेती करीत शिक्षण पूर्ण करूची संधी. माफक फी आणि फुकटात पाठ्यपुस्तका. सगळे कोर्स शासन मान्यतेचे UGC अप्रूव्ड. दूरस्थ शिक्षणाद्वारे YCMOU मधसून 1 वर्षाचो डिप्लोमा कोर्स, इलेक्ट्रिशियन, सिव्हिल सुपरवायझर आणि पेशंट असिस्टंट म्हणून नोकरी मिळवची संधी. आयतवाराची व्याख्याना YouTube चॅनलवर. नाममात्र शुल्क आणि EMI स्कीमय असा. मगे वाट कसली बघतासात या संधीचो फायदो घ्या. आपलो प्रवेश निश्चित करूक आजच भेट द्या साहेब रिसर्च सेंटर, G70 मेन रोड बस स्टँड नजीक, कोकण 7 ऑफिसच्या बाजू, युनियन बँकेजवळ, सावंतवाडी किंवा SPK कॉलेज मोती तलाव, सावंतवाडी. संपर्क 9607 70 72 60 आणि 90 11 11 57 49. गणपतीत कोकणातल्या घराघरात रातभर भजन आरती सुरू असतात. त्याचो माहोलच वेगळो असता.
सिंधुदुर्गातल्या झिलांनी आता खास मालवणीत आरती बनयल्यांनी विलास खानोलकर हेंची ही रचना हा तर संगीत आणि स्वर शशिकांत कांबळी हेंची हत. ह्या आरतीत सून कोकणातल्या गणपतीतला सगळा चित्रच डोळ्यासमोर उभ्या रावता. बघूया. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. घरदार सगळा झाडून ठेवला हा, नडान घेतला हा दारातला खळा. मातीयेच्या भिंतींका गिलावो केलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. कांगला कौंडाळांची तोरणा बांधली, चिपटा शेरवाडांनी माटवी सजवली. हरणाची झाडा चौबाजूनी बांधली, तिरड्याची फुला शोभे कानली. माटियेच्या कोणात नारळ बांधलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. गिलाव्याच्या भीतीर कमळा रंगवली, सगळ्या घराची जमीन सारवली. कमानिक बेलड्या माडाची पाना, वर्षाचो चोपाळो तुझीच खुना. मधोमध त्याच्या चौरंग ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. येशीत त्या दिवसात नेवरेनी मोदक, दुसऱ्या दिवसात अळवाचा रांदा. आंबाडे करांदे भाजीची मुळा, फणसाचे घोटियो केले हातगोळा. तुझ्यासाठी भोपळो राखण ठेवलो हा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. रातभर तुझ्या पुढे भजनानी आरती, दिवसा तुझ्या कडसून होचाव नाही परती. प्रत्येक दिवसात वेगळी पोळी तू खाशी, आरतीच्या येळात चिबडाच्यो भेशी. वाट बघत तुझी केळीची पाना, देवा चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. जय देव गणपती देवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा, चतुर्थीच्या दिवशी आमच्यात येवा. आमच्या पप्पांनी गणपती आणलो ह्या रील सोशल मीडियावर भयानक व्हायरल झाला. आता ह्याच बुवा गुंडू सावंतांनी त्यांच्या खास स्टाईलीत गाणं म्हटल्याने. बघूया. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. लुक लुक बघतोय चांगला, आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या
अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या आयतवाराक मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.